हॅलो फ्रेंड्स, आपण शिकतोय चॅप्टर केमिकल कायनेटिक्स स्टँडर्ड 12 आणि आजचा आपला टॉपिक आहे ऑर्डर ऑफ द रिॲक्शन. प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण रेट लॉ एक्सप्रेशन ही कन्सेप्ट बघितलेली आहे. त्या रेट लॉ एक्सप्रेशनच्या कन्सेप्टला जर का व्यवस्थित तुम्ही समजून घेतलं असेल तर आता आजचा जो पुढचा टॉपिक आहे हा अतिशय तुम्हाला सोपा जाणार आहे. तर ऑर्डर ऑफ द रिॲक्शन मध्ये दोन भाग त्याच्यामध्ये पडतात. एक आहे पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन आणि दुसरी आहे ओव्हरऑल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन. सगळ्यात पहिले एक मुद्दा लक्षामध्ये घ्या की ऑर्डर ऑफ द रिॲक्शन ही रेट लॉ एक्सप्रेशनवर आधारित कन्सेप्ट आहे. आता रेट लॉ एक्सप्रेशन जर का मेकॅनिझम बेस आहे, जर का एक्सपेरिमेंटली डिटरमाइन आहे, तर ऑर्डर ऑफ द रिॲक्शन सुद्धा मेकॅनिझम बेस आहे, एक्सपेरिमेंटली डिटरमाइन आहे. ही ऑर्डर ऑफ द रिॲक्शन ही थेरॉटिकली कॅल्क्युलेट करता येत नाही. मेकॅनिझम ऑफ द रिॲक्शन अभ्यासल्यानंतरच तुम्हाला रेट लॉ एक्सप्रेशन मिळेल आणि रेट लॉ एक्सप्रेशन मिळाल्यानंतर अगदी सहजपणे तुम्ही ऑर्डर ऑफ द रिॲक्शन ही सांगू शकता. फॉर एक्झाम्पल, समजा आपण रिॲक्शन घेतली ए प्लस बी गिव्स प्रॉडक्ट. आता खरं पाहिलं तर एचे या बॅलन्स रिॲक्शनमध्ये एचे किती मॉलिक्युल्स आहेत ए आणि बीचे किती मॉलिक्युल्स आहेत बी. पण प्रत्यक्षामध्ये जे रेट ऑफ द रिॲक्शन वरती परिणाम करणारे आहेत ते मात्र ए एवढे मॉलिक्यूल नसून फक्त किती मॉलिक्युल्स आहेत एक्स आहेत. कोणाचे? एचे. बीचे पूर्ण बी मॉलिक्यूल रेट ऑफ द रिॲक्शन वर परिणाम करत नाही तर किती परिणाम करतात? वाय परिणाम करतात. रेट लॉ एक्सप्रेशन हे या ए आणि बी ला महत्व देत नाही, तर ते महत्व देतं ए पैकी किती जण ॲक्च्युअली इन्फ्लुएन्सेस द रेट ऑफ रिॲक्शन करतात तर एक्स. बी पैकी ॲक्च्युअली इन्फ्लुएन्स द रेट ऑफ रिॲक्शन किती करतात? वाय. मग रेट लॉ एक्सप्रेशन गिव्स इम्पॉर्टन्स ओनली टू दोज मॉलिक्युल्स ऑफ रिॲक्टंट विच ॲक्च्युअली इन्फ्लुएन्सेस द रेट ऑफ द केमिकल रिॲक्शन. लास्ट पिरियडला ही कन्सेप्ट मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेली आहे. आणि त्यामुळे या रिॲक्शनचं रेट लॉ एक्सप्रेशन काय येईल तर रेट इज इक्वल्स टू के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए रेस टू पॉवर एक्स इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी रेस टू पॉवर वाय. आता या ठिकाणी यावरून आपल्याला दोन कन्सेप्ट लक्षामध्ये घ्यायचे आहे. एक आहे पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन आणि एक आहे ओव्हरऑल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन. पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन इज रिलेटेड विथ पर्टिक्युलर रिॲक्टंट. आता इथे दोन रिॲक्टंट आहे ए आणि बी, म्हणजे आपल्याला दोन पार्शियल ऑर्डर इथे मिळू शकतात. पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन विथ रिस्पेक्ट टू ए आणि पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन विथ रिस्पेक्ट टू बी. आता या पार्शियल ऑर्डर काढायच्या कशा त्याकरता डेफिनेशन लक्षात घ्या. व्हॉट इज पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन विथ रिस्पेक्ट टू रिॲक्टंट? तर इट इज द एक्सपोनंट और पॉवर ऑफ द कॉन्सन्ट्रेशन टर्म ऑफ दॅट रिॲक्टंट इन्व्हॉल्व इन द रेट लॉ एक्सप्रेशन. तो जो पर्टिक्युलर रिॲक्टंट आहे, समजा ए आहे, त्या एच्या डोक्यावरती एला जो पॉवर आहे ती पॉवर टर्म म्हणजेच त्याची पार्शियल ऑर्डर आहे. मग एच्या डोक्यावरती पॉवर एक्सपोनंट किती आहे? एक्स. मग पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन ऑफ ए किंवा विथ रिस्पेक्ट टू ए काय असेल? एक्स. पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन विथ रिस्पेक्ट टू बी त्याच्या डोक्यावरची टर्म काय आहे? वाय. आणि म्हणून वाक्य दिलंय पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन विथ रिस्पेक्ट टू ए इज इक्वल टू पॉवर ऑफ द कॉन्सन्ट्रेशन टर्म ऑफ दॅट रिॲक्टंट. पॉवर ऑफ द कॉन्सन्ट्रेशन टर्म ऑफ दॅट रिॲक्टंट म्हणजे किती? एक्स. पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन विथ रिस्पेक्ट टू बी पॉवर किती आहे? वाय. समजतंय कन्सेप्ट? पुन्हा डेफिनेशन लक्ष द्या. पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन विथ रिस्पेक्ट टू रिॲक्टंट it is the exponent or power of the concentration term of that reactant involved in the rate law expression. Involved in the rate law expression. Rate law expression मध्ये तुम्ही जर का बघितलं तर त्या रिॲक्टंटच्या डोक्यावरती जी पॉवर आहे तीच त्याची पार्शियल ऑर्डर आहे. एक दुसरं उदाहरण घेऊ आपण. या ठिकाणी उदाहरण घेतलं, समजा आपण H2 + I2 gives twice of HI. मग या ठिकाणी रेट लॉ एक्सप्रेशन आहे त्याचं रेट इज इक्वल्स टू के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ I2. आता मी जर का तुम्हाला विचारलं की व्हॉट इज द पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन विथ रिस्पेक्ट टू H2 तर याच्या डोक्यावर पॉवर किती आहे? काहीच लिहिलेलं नाही, म्हणजे 1 आहे. आणि त्यामुळे मी एक वाक्य बोलू शकतो की पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन विथ रिस्पेक्ट टू H2 इज इक्वल्स टू 1. विथ रिस्पेक्ट टू H2 इज इक्वल्स टू 1. आणि
पार्शियल ऑर्डर ऑफ द रिएक्शन विथ रिस्पेक्ट टू I2 इज इक्वल्स टू 1. ही झाली पार्शियल ऑर्डर. रेट लॉ एक्सप्रेशन मध्ये त्या रिएक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशन टर्मच्या डोक्यावरती जी पॉवर आहे ती त्याची पार्शियल ऑर्डर आहे. या ठिकाणी घेऊ आपण H2 plus Cl2 gives twice of HCl. रेट लॉ नुसार रेट इज इक्वल टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2 रेस टू पॉवर 0 कॉन्सन्ट्रेशन ऑफ Cl2 रेस टू पॉवर 0. मग पार्शियल ऑर्डर ऑफ द रिएक्शन विथ रिस्पेक्ट टू H2 इज इक्वल टू 0. पार्शियल ऑर्डर ऑफ द रिएक्शन विथ रिस्पेक्ट टू Cl2 इज इक्वल्स टू 0. चला ह्या रिएक्शन मध्ये घ्या. CH3Br प्लस OH मायनस गिव्ह CH3OH प्लस Br मायनस. SN2 रिएक्शन आहे, बायमॉलिक्युलर न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन मध्ये शिकतो आपण ही. रेट इज इक्वल्स टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ CH3Br इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस. मग पार्शियल ऑर्डर ऑफ द रिएक्शन विथ रिस्पेक्ट टू CH3Br याची पॉवर टर्म आहे 1 म्हणजे 1 येईल. पार्शियल ऑर्डर ऑफ द रिएक्शन विथ रिस्पेक्ट टू OH मायनस इज इक्वल्स टू काय असेल 1. अजून एक एक्झाम्पल घेता येईल, या ठिकाणचं घेऊ. ट्वाइस ऑफ NO प्लस O2 गिव्स ट्वाइस ऑफ NO2. हा रेट लॉ आहे. पार्शियल ऑर्डर ऑफ द रिएक्शन विथ रिस्पेक्ट टू NO किती असेल 2. पार्शियल ऑर्डर ऑफ द रिएक्शन विथ रिस्पेक्ट टू O2 किती असेल 1. काहीच नाही, सरळ रेट लॉ एक्सप्रेशन डोळ्यासमोर आणा. त्या रेट लॉ एक्सप्रेशन मध्ये तो जो रिएक्टंट आहे त्याच्या कॉन्सन्ट्रेशन टर्मच्या डोक्यावर जो एक्सपोनंट आहे, जो पॉवर आहे, ती त्याची पार्शियल ऑर्डर आहे. आता एक एक्झाम्पल इथे घेतो, अजून मी लक्ष द्या. कुठलं एक्झाम्पल बघता येईल बघा. या ठिकाणी हे घेऊ आपण. NO2 प्लस CO गिव्स NO प्लस CO2. NO2 प्लस CO गिव्स NO प्लस CO2 ही रिएक्शन आहे. याचा रेट लॉ हा मेकॅनिझम वरनं काढला जातो. एक्सपेरिमेंटली डिटरमाइन एक्सप्रेशन आहे. मग रेट लॉ नुसार रेट इज इक्वल्स टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ NO2 चा स्क्वेअर आहे. आता या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं या इथे CO ला जागाच नाही दिली रेट लॉ मध्ये, म्हणजेच याचा अर्थ आहे की CO रेस टू पॉवर 0 आहे. तो लिहिला नाही याचाच अर्थ असतो CO रेस टू पॉवर 0. मग आता तुम्हाला जर का विचारली की पार्शियल ऑर्डर ऑफ द रिएक्शन विथ रिस्पेक्ट टू NO2 2 आहे आणि पार्शियल ऑर्डर ऑफ द रिएक्शन विथ रिस्पेक्ट टू CO 0 आहे. ही थोडी एक्सेप्शनल रिएक्शन लक्षात घ्या. या ठिकाणी NO2 एकच मॉलिक्यूल दिसतोय, प्रत्यक्षामध्ये NO2 चे 2 मॉलिक्यूल हे मेकॅनिझम मध्ये भाग घेतात. आणि म्हणून ही कालही मी लास्ट पिरियडला सुद्धा मी सांगितलं होतं ही रिएक्शन डोक्यामध्ये ठेवाल म्हणून. NO2 प्लस CO गिव्स NO प्लस CO2. रेट इज इक्वल्स टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ NO2 चा स्क्वेअर इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ CO रेस टू पॉवर 0. CO रेस टू पॉवर 0 म्हणजे 1 असतं, त्यामुळे ते लिहित नाही. आता इथे तुम्हाला जर का पार्शियल ऑर्डर विथ रिस्पेक्ट टू NO2 विचारली तर 2 आहे. पार्शियल ऑर्डर विथ रिस्पेक्ट टू CO विचारली तर किती असेल 0 असेल. चला अजून एक एक्झाम्पल बॉटमला दिलाय. युनिमॉलिक्युलर न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन SN1 रिएक्शन, हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन मधली ती रिएक्शन दिली आहे. टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड प्लस OH मायनस गिव्स टर्शरी ब्युटिल अल्कोहोल प्लस Br मायनस. रेट लॉ एक्सप्रेशन नुसार रेट इज इक्वल्स टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड. OH मायनस लिहिलाच नाही आहे, लिहिला नाही याचा अर्थ कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस रेस टू पॉवर 0 असतं, हे लक्षात घ्या. मग तुम्हाला जर का आता विचारली पार्शियल ऑर्डर विथ रिस्पेक्ट टू टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड, त्याच्या डोक्यावर काहीच नाही म्हणजे किती आहे 1. तर पार्शियल ऑर्डर ऑफ द रिएक्शन विथ रिस्पेक्ट टू टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड इज इक्वल्स टू 1. पार्शियल ऑर्डर ऑफ द रिएक्शन विथ रिस्पेक्ट टू OH मायनस इज इक्वल्स टू 0. कॉन्सेप्ट समजते आहे. व्हॉट इज पार्शियल ऑर्डर ऑफ द रिएक्शन? तर सरळ सरळ पॉवर बघायची आहे कोणाच्या वरची, कॉन्सन्ट्रेशन टर्म ऑफ दॅट रिएक्टंट इन्व्हॉल्व इन रेट लॉ एक्सप्रेशन. आता दुसरी कन्सेप्ट आहे ओव्हरऑल रिएक्शन, ओव्हरऑल ऑर्डर ऑफ द रिएक्शन. आता ओव्हरऑल ऑर्डर ऑफ द रिएक्शन कशी काढाल? तर काहीच नाही, रेट लॉ एक्सप्रेशन मध्ये जेवढे रिएक्टंट आहे त्यांच्या कॉन्सन्ट्रेशन टर्म वरती जेवढी पॉवर असेल त्या सगळ्या पॉवरची सम करा, त्याची बेरीज करा. दॅट गिव्स अस द ओव्हरऑल ऑर्डर ऑफ द रिएक्शन. बघा रिएक्शन आहे AA प्लस BB गिव्स प्रॉडक्ट. याचं रेट लॉ एक्सप्रेशन आलं रेट इज इक्वल्स टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A रेस टू पॉवर X इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ B रेस टू पॉवर Y. पार्शियल ऑर्डर विथ रिस्पेक्ट टू A X होती, पार्शियल ऑर्डर विथ रिस्पेक्ट टू B Y होती.
तर ओव्हरऑल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन काय करायची, याच्या कॉन्सन्ट्रेशन टर्मची पॉवर x, याच्या कॉन्सन्ट्रेशन टर्मची पॉवर y, मग ओव्हरऑल ऑर्डर असेल x प्लस वाय. काय ओव्हरऑल ऑर्डर x प्लस वाय. चला दुसरं उदाहरण घेऊ. या ठिकाणी घेतलं A गिव्स प्रॉडक्ट, मग रेट लॉ एक्सप्रेशन आहे रेट इज इक्वल्स टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A. याच्या डोक्यावरती पॉवर लिहिली नाही म्हणजे 1 आहे. इथे दोन प्रश्न विचारतो. पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन विथ रिस्पेक्ट टू A 1 आहे. ओव्हरऑल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन ही सुद्धा काय असेल 1च आहे, कारण एकच रिॲक्टंट या ठिकाणी आहे. दुसरं ट्वाइस ऑफ H2O2 गिव्स ट्वाइस ऑफ H2O प्लस O2. हे रेट लॉ एक्सप्रेशन तुम्हाला दिलंय. पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन विथ रिस्पेक्ट टू H2O2 किती असेल 1. ओव्हरऑल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन ही सुद्धा किती असेल 1. H2 प्लस I2 गिव्स ट्वाइस ऑफ HI. हे रेट लॉ एक्सप्रेशन आहे. रेट इज इक्वल्स टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ I2. पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन विथ रिस्पेक्ट टू H2 किती असेल 1. पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन विथ रिस्पेक्ट टू I2 किती असेल 1. आणि ओव्हरऑल ऑर्डर सम ऑफ द पॉवर करा. सम ऑफ द पॉवर ऑफ द कॉन्सन्ट्रेशन टर्म ऑफ ऑल द रिॲक्टंट इन्व्हॉल्व इन रेट लॉ एक्सप्रेशन. हे लक्षात असू द्या. मग 1 प्लस 1 म्हणजे किती आलं 2. या रिॲक्शनचा हा रेट लॉ आपण लिहिलेला आहे. पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन विथ रिस्पेक्ट टू NO2. पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन विथ रिस्पेक्ट टू O2 1. आणि ओव्हरऑल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन 2 प्लस 1 म्हणजे किती असेल 3. पुढे CH3 CHO गिव्ह CH4 प्लस CO. ही पण रिॲक्शन महत्वाची आहे. मग यामध्ये रेट इज इक्वल्स टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ CH3 CHO रेस टू पॉवर 3/2. दोन प्रश्न आहे. पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन विथ रिस्पेक्ट टू ॲसिटल्डिहाइड 3/2. ओव्हरऑल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन ही सुद्धा 3/2च असेल, कारण एकटाच ॲसिटल्डिहाइड रेट लॉ एक्सप्रेशन मध्ये. पुढे दुसरं दिलाय NO2 प्लस CO गिव्स NO प्लस CO2. पार्शियल ऑर्डर विथ रिस्पेक्ट टू NO2 2. पार्शियल ऑर्डर विथ रिस्पेक्ट टू CO 0. ओव्हरऑल ऑर्डर त्यांची बेरीज 2 प्लस 0 म्हणजे किती असेल 2. या रिॲक्शन मध्ये पार्शियल ऑर्डर विथ रिस्पेक्ट टू NH4NO2 1. ओव्हरऑल ऑर्डर सुद्धा 1 असेल. या रिॲक्शन मध्ये पार्शियल ऑर्डर विथ रिस्पेक्ट टू H2 0 आहे. पार्शियल ऑर्डर विथ रिस्पेक्ट टू Cl2 सुद्धा 0 आहे. 0 प्लस 0 0 असेल ओव्हरऑल ऑर्डर. या रिॲक्शन मध्ये SN2 रिॲक्शन आहे. पार्शियल ऑर्डर विथ रिस्पेक्ट टू CH3Br 1. पार्शियल ऑर्डर विथ रिस्पेक्ट टू OH-1. ओव्हरऑल ऑर्डर 1 प्लस 1 म्हणजे किती येईल 2. या रिॲक्शन मध्ये रेट लॉ हा दिलेला आहे. पार्शियल ऑर्डर विथ रिस्पेक्ट टू टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड 1. पार्शियल ऑर्डर विथ रिस्पेक्ट टू OH-0. आणि ओव्हरऑल ऑर्डर 1 प्लस 0 म्हणजे किती असेल 1. तर व्हॉट इज द ओव्हरऑल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन. डेफिनेशन काय बघा. इट इज द सम ऑफ द पॉवर ऑफ द कॉन्सन्ट्रेशन टर्म ऑफ ऑल रिॲक्टंट इन्व्हॉल्व इन रेट लॉ एक्सप्रेशन ऑन विच द रेट ऑफ द रिॲक्शन ॲक्च्युअली डिपेंड्स. एक्सपेरिमेंटली डिटरमाइन कन्सेप्ट आहे. रेट लॉ हे स्वतःच मेकॅनिझम बेस आहे, एक्सपेरिमेंटल बेस आहे. आणि ऑर्डर आपण रेट लॉ वरनं काढतो, म्हणजेच ऑर्डर ऑफ द रिॲक्शन ही सुद्धा एक्सपेरिमेंटली डिटरमाइन क्वांटिटी आहे. आता या दोघांच्या डेफिनेशन आपण बघितल्या. एक्सप्लेनेशन सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. आता कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द ऑर्डर ऑफ द रिॲक्शन. कॅरेक्टरिस्टिक मध्ये पहिली कॅरेक्टरिस्टिक डेफिनेशनच टाकून द्यायच्या. पार्शियल ऑर्डरची पण डेफिनेशन टाकायची, ओव्हरऑल ऑर्डरची पण डेफिनेशन टाकायची. त्याच्यानंतर आता सांगितल्याप्रमाणे ऑर्डर ऑफ द रिॲक्शन ही एक्सपेरिमेंटली डिटरमाइन क्वांटिटी आहे. पुढे ऑर्डर ऑफ द रिॲक्शन 0 असू शकते, होल नंबर असू शकते, फ्रॅक्शन पण असू शकते. बघा ऑर्डर ऑफ द रिॲक्शन होल नंबर असू शकते, फ्रॅक्शन असू शकते, 0 पण असू शकते. ऑर्डर ऑफ द रिॲक्शन चेंजेस विथ चेंज इन टेम्परेचर अँड प्रेशर. कारण टेम्परेचर प्रेशर बदललं की रिॲक्शनचा पाथ बदलतो, मेकॅनिझम बदलतं. मेकॅनिझम बदललं की रेट लॉ बदलतो. रेट लॉ बदलला म्हणजे ऑर्डर सुद्धा बदलणार. म्हणजे बघा ॲज द प्रेशर ऑर टेम्परेचर चेंजेस द मेकॅनिझम ऑफ द रिॲक्शन चेंजेस, द रेट लॉ चेंजेस, दॅट्स वाय ऑर्डर ऑल्सो चेंजेस. हेन्स ऑर्डर ऑफ द रिॲक्शन ऑल्सो डिपेंड्स अपॉन टेम्परेचर अँड प्रेशर. पुढे दिलेला आहे आपण की इट ऑलवेज डिफाइन इन टर्म्स ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट्स ओनली.
म्हणजे या पूर्ण एक्झाम्पलमध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल, कुठेही आपण प्रॉडक्टला महत्त्व दिलेलं नाही. रेट लॉ मध्ये सुद्धा रेट लॉ ऑल्सो गिव्स इम्पॉर्टन्स टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टन ओनली, अँड दॅट्स वाय ऑर्डर ऑफ द रिएक्शन इज ऑल्सो गिव्स इम्पॉर्टन्स टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टन ओनली. म्हणून द ऑर्डर ऑफ द रिएक्शन ऑलवेज डिफाईन इन टर्म्स ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टन्स ओनली. पुढे काय म्हणतात आहे, शेवटचा मुद्दा लक्ष द्या. त्याच्याकरता पहिले मी 2 एक्झाम्पल घेतो आणि मग आपण आन्सर द्या शेवटच्या कॅरेक्टरिस्टिक्सकडे जाऊ. चला इथे बघा H2 प्लस सी, त्याच्या आधीचं उदाहरण आपण घेतलं आहे H2 प्लस I2 गिव्स ट्वाइस ऑफ HI. या ठिकाणी हा रेट लॉ आपण घेतलेला आहे. मला सांगा या बॅलन्स रिॲक्शनमध्ये H2 चा स्टायकोमेट्रिक कोइफिशियंट 1 आहे, I2 चा स्टायकोमेट्रिक कोइफिशियंट 1 आहे. या दोघांची बेरीज 1 + 1 2 होणार. रेट लॉ नुसार सुद्धा ऑर्डर ऑफ द रिॲक्शन 2च आहे. म्हणजे ऑर्डर ऑफ द रिॲक्शन मे ऑर मे नॉट बी इक्वल टू द सम ऑफ स्टायकोमेट्रिक कोइफिशियंट ऑफ ऑल द रिॲक्टंट. या ठिकाणी या स्टायकोमेट्रिक कोइफिशियंटची बेरीज म्हणजे ऑर्डर ऑफ द रिॲक्शन आलेली आहे. दुसरीकडे जर का आपण बघितलं यामध्ये सुद्धा 2 + 1 म्हणजे किती येतं 3. द सम ऑफ द स्टायकोमेट्रिक कोइफिशियंट ऑफ द रिॲक्टंट गिव्स ऑर्डर ऑफ द रिॲक्शन. पण चला या एक्झाम्पलमध्ये बघा, या शेवटच्या कोणत्या या एक्झाम्पलमध्ये आपण जाऊ. या ठिकाणी जर का आपण बघितलं कोण NO2 + CO गिव्स NO + CO2, तर या ठिकाणी आपल्याला लक्षात येते इथे 1 आहे, इथे 1 आहे. परंतु या ठिकाणी शेवटी येतं 2 + 0 म्हणजे 2 आल्याचं आपल्याला दिसून येतं. बरोबर आहे की नाही. इथे दुसरा एक एक्झाम्पल बघा, या AA + BB गिव्स प्रॉडक्ट. या दोघांची स्टायकोमेट्रिक कोइफिशियंटची बेरीज काय येईल A + B, आणि ओव्हरऑल ऑर्डर मात्र काय येते X + Y आहे. म्हणजे ऑर्डर वेगळी आहे आणि सम ऑफ द स्टायकोमेट्रिक कोइफिशियंट सुद्धा वेगळं असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. यावरनं शेवटचा मुद्दा आपल्याला सांगता येईल की ऑर्डर ऑफ द रिॲक्शन मे ऑर मे नॉट बी इक्वल टू द स्टायकोमेट्रिक कोइफिशियंट ऑफ रिॲक्टंट मॉलिक्यूल. स्टायकोमेट्रिक कोइफिशियंट ऑफ रिॲक्टंट मॉलिक्यूलची बेरीज ही कधी ऑर्डर ऑफ द रिॲक्शन एवढी येऊ पण शकते किंवा येणार सुद्धा नाही. कोणकोणत्या कॅरेक्टरिस्टिक्स आहे. पहिली कॅरेक्टरिस्टिक डेफिनेशन, दुसरी कॅरेक्टरिस्टिक ऑर्डर ऑफ द रिॲक्शन ही एक्सपेरिमेंटली डिटरमाइन क्वांटिटी आहे. तिसरी ती 0 असू शकते, होल नंबर असू शकते, फ्रॅक्शन पण असू शकते. इट चेंजेस विथ चेंज इन टेम्परेचर अँड प्रेशर. पुढे सांगितलं आहे ऑलवेज डिफाईन इन टर्म्स ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट अँड नेव्हर एक्सप्लेन इन टर्म्स ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रॉडक्ट, and it may or may not be equal to the sum of the coefficients of the reactant involved in balance chemical equation. ते जे कोइफिशियंट आहे त्या दोघांची बेरीज ही कदाचित काही वेळेला ऑर्डर ऑफ द रिॲक्शन येऊ सुद्धा शकते किंवा येणार सुद्धा नाही. लक्षात येतं. आपल्याला एक कन्सेप्ट बघायची आहे, ती आहे रिॲक्शन्स विथ नो ऑर्डर. अशा रिॲक्शन्स आपल्याला बघायचे आहे ज्यांची ऑर्डर सांगितल्या जाऊ शकत नाही. उदाहरणार्थ आपण रिॲक्शन घेतली H2 गॅस प्लस Br2 गॅस गिव्स ट्वाइस ऑफ HBr गॅस. आता या रिॲक्शनचा जेव्हा रेट लॉ बघितला गेला मेकॅनिझमवरून, तेव्हा त्याचा रेट लॉ विचित्र पद्धतीने आल्याचं दिसतं. रेट इज इक्वल्स टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ Br2 रेज टू पॉवर हाफ अपॉन 1 प्लस कॉन्सन्ट्रेशन ऑफ HBr अपॉन concentration of Br2 raised to power m, where m is some constant. आता अशा पद्धतीचा रेट लॉ जेव्हा आपल्या समोर येतो तेव्हा यावरून ऑर्डर एक्सप्लेन केल्या जाऊ शकत नाही. एक गोष्ट नेहमी करता लक्षात घ्या, तुम्ही एखाद्या रिॲक्शनची ऑर्डर केव्हा सांगू शकाल, जेव्हा त्या रिॲक्शनचा रेट लॉ या फॉर्ममध्ये असेल तर. काय वाक्य दिलंय, reaction has order only if its rate law is like a rate is equals to K into concentration of A raised to power X into concentration of B raised to power Y into concentration of C raised to power Z. अशा वेळेला याची जी ऑर्डर आहे ती ऑर्डर आपल्याला X प्लस Y प्लस Z अशा पद्धतीने काढता येणार आहे. म्हणजे रेट लॉ जर का या पद्धतीचा असेल, रेट लॉ जर का या पद्धतीचा असेल तरच तुम्ही फक्त ऑर्डर ऑफ द रिॲक्शन काढू शकता. पण रेट लॉ जर का या पद्धतीचा असेल तर आपण ऑर्डर ऑफ द रिॲक्शन काढू शकत नाही. अशा रिॲक्शनला रिॲक्शन विथ नो ऑर्डर असं म्हटलं जातं.
आता हीच रिॲक्शन जर का आपण सनलाईटच्या प्रेझेन्समध्ये केली तर त्याला फोटोकेमिकल रिॲक्शन म्हणतात. H2 gas plus Br2 gas in presence of sunlight we get twice of HBr gas. रिॲक्शन तीच आहे, फक्त इन प्रेझेन्स ऑफ सनलाईट केली. तर मेकॅनिझम बदललं, रेट लॉ बदलला. काय आला रेट लॉ? रेट इज इक्वल्स टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2 I रेस टू पॉवर हाफ. I म्हणजे आयोडीन नाही इथे, I म्हणजे इंटेन्सिटी ऑफ लाईट आहे, अपॉन 1 प्लस कॉन्सन्ट्रेशन ऑफ HBr अपॉन m डॅश इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ Br2. m डॅश म्हणजे कोण आहे? कॉन्स्टंट आहे. पुन्हा कॉम्प्लेक्स रेट लॉ आलेला आहे आणि ज्या वेळेला अशा पद्धतीचा कॉम्प्लेक्स रेट लॉ येतो तेव्हा त्याची ऑर्डर आपण सांगू शकत नाही. तेव्हा ही सुद्धा झाली रिॲक्शन विथ नो ऑर्डर. ही आहे रिॲक्शन विथ नो ऑर्डर, ही सुद्धा आहे रिॲक्शन विथ नो ऑर्डर. आणि अजून एक रिॲक्शन घेऊ आपण, एन्झाईम कॅटलाइज रिॲक्शन आहे. सबस्ट्रेट घेतले, त्याची एन्झाईम सोबत रिॲक्शन घेतली, आपल्याला इंटरमिजिएट मिळेल, नंतर तो प्रॉडक्टमध्ये कन्व्हर्ट होतो आणि एन्झाईम रिजनरेट झाल्याचं आपल्याला दिसून येतं. याचा जर का मेकॅनिझम बघितलं तर मेकॅनिझमवरनं याचा रेट लॉ सांगितला जातो. रेट इज इक्वल्स टू KB इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ सबस्ट्रेट इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ एन्झाईम अपॉन KM इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ S, वेअर KB अँड KM आर सम कॉन्स्टंट. पुन्हा रेट लॉ हा कॉम्प्लेक्स आलेला आहे. रेट लॉ जर का या पद्धतीने असेल तरच ऑर्डर ऑफ द रिॲक्शन देता येईल. रेट लॉ जर का असा असेल किंवा या पद्धतीचा असेल तर त्याची ऑर्डर सांगता येत नाही. अशा रिॲक्शनला रिॲक्शन विथ नो ऑर्डर म्हटलं जातं. म्हणजे तुमच्या समोर मी 3 एक्झाम्पल दिलेत रिॲक्शन विथ नो ऑर्डरचे, 1, 2 आणि 3. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय? तर थोडा पाठांतराचा भाग या ठिकाणी आहे, कारण मेकॅनिझम बेस्ड कन्सेप्ट आहे. तर मेकॅनिझम तर आपण करून बघत नाही, मेकॅनिझम वरनं हा रिझल्ट आलेला आहे, आपल्याला गृहीत धरावं लागतं, आपल्याला स्वीकारावं लागतं. त्यामुळे यांचे रेट थोडे तुम्हाला लक्षामध्ये ठेवावे लागतील. अर्थात ऑर्डरविषयी विचारलं तर या रिॲक्शनला कुठलीही ऑर्डर नाही. अजून एक चमत्कारिक गोष्ट तुमच्यासमोर मला मांडायची आहे, ती कोणती आहे बघा. पहिले आपण एक रिॲक्शन शिकलो होतो, H2 प्लस I2 गिव्स ट्वाइस ऑफ HI. या रेट लॉ नुसार रेट होता K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ I2. म्हणजे याची जी ऑर्डर आहे ती 1 प्लस 1 म्हणजे किती आहे? 2. याची ऑर्डर किती येईल सांगा? 2. दुसरी एक रिॲक्शन आपण आता शिकली होती, H2 प्लस Cl2 इन प्रेझेन्स ऑफ सनलाईट गिव्स ट्वाइस ऑफ HCl. याची ऑर्डर किती येणार आहे? 0. आणि तिसरी आता आपण बघितली, H2 गॅस प्लस Br2 गॅस गिव्स ट्वाइस ऑफ HBr. मग ती नॉर्मल करा किंवा फोटोकेमिकल रिॲक्शन करा, तुम्हाला या ठिकाणी लक्षात येते की या दोन्ही रिॲक्शन्स जे आहेत दीज आर द रिॲक्शन्स विथ नो ऑर्डर. म्हणजे पहिली रिॲक्शन आहे सेकंड ऑर्डर रिॲक्शन, ही रिॲक्शन आहे 0 ऑर्डर रिॲक्शन, आणि या रिॲक्शन्स आहे नो ऑर्डर रिॲक्शन. रिॲक्शन तर आहे H2 प्लस I2, H2 प्लस Cl2, H2 प्लस Br2. म्हणजे दिसायला रिॲक्शन तर सारख्या वाटतात आहे, परंतु ऑर्डर त्यांची वेगवेगळी आहे. मग आता तुमच्या मनात प्रश्न निर्माण होईल, हे कसं काय लक्षात ठेवायचं? तुम्हाला रिॲक्शनचे ऑर्डर विचारल्या जातात. मग रिॲक्शनची ऑर्डर जर का काढायची असेल तर रेट लॉ एक्सप्रेशन पाहिजे, रेट लॉ एक्सप्रेशन असेल तर मेकॅनिझम पाहिजे, आणि मेकॅनिझम आपण तर स्वतः करून बघू शकत नाही. मग कसा पद्धतीने लक्षात ठेवायचं? तर एक गोष्ट फक्त क्लिअर लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या बोर्डाच्या पुस्तकामध्ये आणि NCERTच्या पुस्तकामध्ये जेवढ्या रिॲक्शन्स आहेत, जेवढे रेट लॉ दिलेले आहेत त्यांचीच प्रिपरेशन करा. त्याच्यापेक्षा बाहेरचा प्रश्न विचारता येणार नाही. एक गोष्ट लक्ष द्या, जर का एखाद्या कोणत्या सायंटिस्टला जरी तुम्ही एखादी बाहेरची रिॲक्शन सांगितली आणि विचारलं सांग याचा ऑर्डर ऑफ द रिॲक्शन काय आहे, तर त्याच्या डोक्यात जर का पाठांतर असेल तरच तो सांगेल, अदरवाईज मेकॅनिझमवरनंच त्याला ते शोधावं लागेल, आणि मेकॅनिझम आपण तर काही लॅबॉरेटरीमध्ये करून बघू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला कुठलीही एक्झाम असो, नीट असो, IIT असो, कुठल्याही लेवलची एक्झाम असो, यावरती क्वेश्चन कसा विचारला जाईल तर तुमच्या NCERTच्या तुमच्या बोर्डाच्या पुस्तकामध्ये जेवढ्या रिॲक्शन्स आहे त्या रिॲक्शनचे मात्र तुम्हाला रेट लॉ यायला पाहिजे. आणि एकदा का रेट लॉ लिहिता आला की त्याची ऑर्डर आपण सहजपणे सांगू शकतो. त्याच्या बाहेरच्या ज्या रिॲक्शन्स आहेत त्यांची जर का ऑर्डर तुम्हाला काढायची असेल तर तुम्हाला त्यांनी रेट लॉ दिलेला असणं आवश्यक आहे. कुठली रिॲक्शन देतील आणि सांगा ऑर्डर कोणती, तर हे त्या पेपर काढणाऱ्याला सुद्धा येणार नाही, तर तुम्हाला येण्याचा प्रश्न उद्भवत नाही. त्यामुळे विनाकारण बाहेरच्या रिॲक्शन्स करण्याची गरज नाही. सरळ काम काय करायचं, केमिकल कायनेटिक्स
हे चॅप्टर घ्यायचं बोर्डाच्या पुस्तकात तुमच्या, त्याचबरोबर NCERTच्या पुस्तकात किती रिॲक्शन्स आहे ज्यांचे रेट लॉ दिले आहे ते एका कागदावरती लिहून काढा आणि ते लिहून काढून रेट लॉ लिहिले की त्याच्या पुढे 3 कॉलम करायचे, रिॲक्शन, रेट लॉ आणि ऑर्डर. अशा सगळ्या रिॲक्शन एका कागदावरती आणून घ्या. याच्या बाहेर त्याच्यामध्ये प्रश्न राहणार नाही, हे गॅरंटेड आहे, हे लक्षात असू द्या. समजतोय टॉपिक? तर आजच्या टॉपिकमध्ये आपण काय काय बघितलं? आपण पार्शियल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन बघितलं, आपण ओव्हरऑल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन बघितलं, आपण कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द ऑर्डर ऑफ द रिॲक्शन बघितलाय, आपण काही एक्झाम्पल्स घेतले, त्यावरनं पार्शियल ऑर्डर कशी शोधायची, ओव्हरऑल ऑर्डर कशी शोधायची हे लक्षात घेतलं. आणि त्यापुढे एक टॉपिक आपण घेतला, तो म्हणजे रिॲक्शन विथ नो ऑर्डर. अशी रिॲक्शन ज्याचा रेट लॉ तर लिहितो आपण, पण त्याची ऑर्डर सांगता येत नाही. का नाही सांगता येत? तुम्हाला जर का एखाद्या रिॲक्शनची ऑर्डर सांगायची असेल तर तुम्हाला रेट लॉ या पद्धतीने असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही त्याची ऑर्डर सांगू शकता. आणि एक महत्त्वाची गोष्ट आपण सांगितली, H2 + I2 सेकंड ऑर्डर, H2 + Cl2 इन प्रेझेन्स ऑफ सनलाईट 0 ऑर्डर आणि H2 + Br2 रिॲक्शन विथ नो ऑर्डर आहे. समजतायत कन्सेप्ट? वारंवार वाचा, चार्ट बनवा, लक्षामध्ये राहील. थँक्यू.